निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। युगनायक या डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी लिहिलेल्या पुस्तकातील काही भाग सादर करते आहे। शिकागोतल्या घरी स्वामीजींच्या ध्यानी आले की त्यांची व्याख्याने आयोजित करणारी संस्था स्वतः बरेच पैसे मिळवत आहे आणि स्वामीजींचा भारतासाठी निधी उभा करायचा हेतू सफल होत नाही। तेव्हा त्यांनी त्या संस्थेबरोबर झालेला 3 वर्षाचा करार विसर्जित केला। अर्थात त्यासाठीही त्या संस्थेने त्यांच्याकडून बरेच पैसे घेतले। नंतर स्वामीजी 3 आठवडे शिकागोला हेल कुटुंबियांकडे मोठ्या आनंदात राहिले। मिशनरी त्यांच्या विरुद्ध अपप्रचाराची राळ उठवत होते, पण हेल कुटुंबाचा त्यांच्यावर विश्वास होता। श्री जॉर्ज हेल ठामपणे म्हणत, हा मनुष्य जर भ्रष्ट असेल तर जगात देव नाहीच असं मी म्हणेन। हेल घराण्यातील 4 युवतींशी त्यांचे बंधुत्वाचे नाते होते। त्यांच्यात पुष्कळ आध्यात्मिक शक्ती सुप्त आहेत अशी स्वामीजींची धारणा होती। त्यानुसार प्रापंचिक गोष्टींमधून वर उठून सत्याची साधना करायला त्यांना ते सुचवत। विशेषतः मेरी हेलला पत्रातून ते पुष्कळ अध्यात्मी सांगावे देत। कित्येकदा ब्रिटिशांनी भारतात चालवलेल्या अत्याचारांची चीड त्यांच्या पत्रांमधून व्यक्त होत असे। एकदा एक प्रेस्बिटेरियन धर्मगुरूंशी त्यांचा कडाक्याचा वाद झाला। श्रीमती बेल हेल यांनी आईच्या भूमिकेतून आणि मेरीने बहिणीच्या भूमिकेतून अशा वादांमध्ये स्वामीजींनी उतरू नये असे सुचवले। मेरीला स्वामीजींनी तिखट प्रतिक्रिया देणारे उत्तर लिहिले आहे। भोवतालच्या मूर्ख जगाशी जमवून घेत बोट चेपवून मिळमिळीत जीवन जगण्यापेक्षा मी 1000दा मृत्यू पत्करेन। डेट्रॉईटमध्ये शिकागोहून स्वामीजी डेट्रॉईटला गेले। मिशिगनचे भूतपूर्व दिवंगत गव्हर्नर श्री जॉन बेगले यांच्या पत्नींनी त्यांचे तिथे आतिथ्य केले। स्वामीजींच्या सन्मानार्थ डेट्रॉईटमधील विविध क्षेत्रातल्या 300 नामवंत व्यक्तींचे संमेलन त्यांनी योजले। या प्रसंगीच्या स्वामीजींच्या व्याख्यानाची मुक्त प्रशंसा डेट्रॉईटमध्ये फ्री प्रेस या दैनिकाने केली आहे। स्वामीजींच्या भारतातील शिष्टाचार व चालीरीती याविषयीच्या भाषणाला श्रीमती मेरी फंक या उपस्थित होत्या। त्या वर्णन करतात, सभागृह श्रोत्यांनी खचाखच भरलं होतं। स्वामीजी आल्यावर सर्वांनी त्यांना उठून अभिवादन केलं। व्यासपीठावरची त्यांची राजतेजाने नटलेली भव्य मूर्ती आठवते। चैतन्यमय शक्तिशाली असं हे व्यक्तिमत्व होतं। त्यांचा आवाज म्हणजे दिव्य संगीत होतं। त्या वाणीचा ओघ सुरू झाल्यावर सभागृहात एकदम शांतता पसरली। सर्व श्रोते जणू एकचित्त होऊन स्वामीजींची गंभीरपणे निनादणारी वाणी ऐकत होते। पण ज्या डेट्रॉईट शहरात त्यांना एवढी मान्यता मिळाली तिथेच
त्यांचे कट्टर शत्रूही उभे राहिले. एकदा तर स्वामीजींना कॉफीतून विष देण्याचा प्रयत्न झाला, पण त्यावेळी श्री रामकृष्णांनी दर्शन देऊन ती कॉफी न पिण्याविषयी संकेत केला असं सांगितलं जातं. मेथॉडिस्ट एपिस्कोपेलियन बिशप मीड हे स्वामीजींचा द्वेष करीत असत. ते लवकरच चीनला धर्मप्रसारार्थ जाणार होते. स्वामीजींनी आपल्या भाषणात असा उल्लेख केला की मिशनऱ्यांमुळे भारतातील मद्यपानाचे प्रमाण वाढले आहे. हे ऐकून बिशपांचे पित्त खवळले. त्यांनी स्वामीजींवर टीकेची झोड उठवली. इव्हिनिंग न्यूज या वृत्तपत्राने स्वामीजींना आव्हान दिले की तुमच्या धर्माची श्रेष्ठता पटवून देण्यासाठी चमत्कार करून दाखवा. यावर स्वामीजींनी सांगितले की चमत्कार करून दाखवणारा जादूगार मी नाही. असल्या बालिश कुतूहलाशी मला कर्तव्य नाही. मी सत्याचा प्रवक्ता आहे. हिंदू धर्म चमत्कारांवर नव्हे तर वैश्विक सत्यांवर आधारलेला आहे. मिशनऱ्यांवर प्रहार. डेट्रॉइट सोडता सोडता स्वामीजींनी अमेरिकनांवर, खास करून मिशनऱ्यांवर एक जोरदार प्रहार केला. मी सदहेतूनच आपल्याला विचारतो की तुम्ही आमच्या लोकांचं शिक्षण करता, त्यांना पैसे देता, ते कशासाठी? आमच्या देशात येऊन आमचे पूर्वज आमचा धर्म कसा कुचकामी आहे हे सांगण्यासाठी? तुम्ही पाठवलेले लोक आमच्या मंदिराशी उभे राहून मूर्तीपूजा थोतांड आहे, मूर्तीपूजा करणारे नरकात जातील असं सांगतात. हेच ते भारतातल्या मुसलमानांना का बरं सांगत नाहीत? कारण त्यांना माहित आहे की तिथं असं बोललं तर सर्कन तलवारीच उपसल्या जातील. पण हिंदू सौम्य प्रकृतीचे आहेत. ते हसून सोडून देतात. ते म्हणतात या मूर्खांना जे बोलायचं ते बोलू द्या. पण तुमच्याबद्दल सद्बुद्धीने जर टीकेचे 4 शब्द कोणी बोललं तर ते तुम्हाला झोंबतं. तुम्ही ओरडता, खबरदार आमच्याविषयी बोलाल तर. आम्ही अमेरिकन आहोत. आम्ही सगळ्या जगातल्या लोकांवर टीका करू, पण आमच्यावर कोणी टीका करता कामा नये. आम्ही संवेदनशील वनस्पती आहोत. संपूर्ण भारत जरी उभा राहिला आणि भारतीय सागराच्या तळाचा सगळा चिखल जरी त्याने पाश्चात्य जगतावर फेकला तरी तुम्ही आमचा जो गुन्हा केला आहे त्याची भरपाई व्हायची नाही. हे सारे तुम्ही का करता? तुमच्या देशात आम्ही मिशनरी पाठवले का? आम्ही म्हणतो तुम्ही अवश्य तुमचा धर्म पाळा, आम्हाला आमचा धर्म पाळू दे. एक लक्षात ठेवा, ज्याच्या मुळाशी स्वार्थ आहे, स्पर्धा हा ज्याचा उजवा हात आहे आणि चैन, मौज मजा हे ध्येय आहे, असं काहीच जगात टिकू शकणार नाही. त्याचा मृत्यू अटळ आहे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.